नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शशांक कुलकर्णी या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, जर आपण बॉयलरमध्ये हार्ड वॉटरचा वापर केला तर स्लज आणि स्केल या प्रकारचे अवक्षेप आपल्याला पाहायला मिळतात. तर हे अवक्षेप बॉयलरमध्ये तयार होऊ नये म्हणून शक्यतो बॉयलरमध्ये हार्ड वॉटरचा वापर करू नये. तर काय करावं मग? हार्ड वॉटरचं प्रथमतः सॉफ्ट वॉटरमध्ये कन्व्हर्शन करावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? हार्ड वॉटरचं सॉफ्ट वॉटर कसं करायचं आणि त्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीचा अवलंब केला जातो याचा आपण अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे हार्ड वॉटरमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचे क्षार विरघळलेले असतात. या विरघळलेल्या क्षाराचं रूपांतर न विरघळलेल्या अवक्षेपाच्या स्वरूपात करून तो अवक्षेप गाळण पद्धतीने बाजूला करून सॉफ्ट वॉटर तयार करणे, या प्रक्रियेला आपण काय म्हणतो? मेथड्स फॉर सॉफ्टिंग ऑफ हार्ड वॉटर्स. तर हे कॅल्शियम मॅग्नेशियमचे कार्बोनेट, क्लोराइड, सल्फेट हे विरघळलेले क्षार कोणकोणत्या पद्धतीने आपल्याला बाजूला करता येतात? तर पहिली पद्धत आहे सोडा ॲश मेथड, दुसरी आहे लाईम सोडा प्रोसेस, तिसरी आहे झिओलाइट प्रोसेस मेथड आणि चौथी आहे आयॉन एक्सचेंज मेथड. तर आजच्या तासिकेमध्ये आपण सोडा लाईम प्रोसेसचा अभ्यास करणार आहोत. पुन्हा लक्षात ठेवा, सोडा लाईम प्रोसेसचे पुन्हा दोन प्रकार पडतात त्याच्या कंडिशनवरून. जर आपण सोडा लाईम प्रोसेस कक्ष तापमानात केली तर त्याला आपण कोल्ड लाईम सोडा प्रोसेस म्हणतो, आणि जर हीच प्रोसेस आपण उच्च तापमानाला केली तर हॉट लाईम सोडा प्रोसेस म्हणतो. तर आज आपण कोणाचा अभ्यास करणार आहोत? कोल्ड लाईम सोडा प्रोसेस. तर यामध्ये लाईम म्हणजे काय? लाईम म्हणजे फ्रेशली प्रिपेअर्ड कॅल्शियम हायड्रॉक्साईड आणि सोडा म्हणजे सोडियम कार्बोनेट. लक्षात ठेवा, हार्ड वॉटरमध्ये जर मॅग्नेशियम कार्बोनेट, कॅल्शियम कार्बोनेट आणि कॅल्शियम बायकार्बोनेट यासारखे क्षार असतील तर काय मिसळायचं त्यामध्ये? त्यामध्ये फक्त लाईम मिसळायचा. पहा, हार्ड वॉटरचं सॉफ्टमध्ये कसं कन्व्हर्शन करायचं. समजा पहिली कंडिशन, ए कंडिशन, जर हार्ड वॉटरमध्ये काय असेल? मॅग्नेशियम कार्बोनेट हा क्षार असेल विरघळलेला, तर याचं अवक्षय रूपात कसं करायचं? यामध्ये फ्रेशली प्रिपेअर्ड कॅल्शियम हायड्रॉक्साईड लाईम मिसळायचं. याचं रूपांतर कशामध्ये होईल? न विरघळणारे कॅल्शियम कार्बोनेटमध्ये होऊन मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड तयार होतो. हा तयार झालेला अवक्षेप बाणाने दाखवलेला खालच्या बाजूनी हा प्रेसिपिटेट गाळण पद्धतीने बाजूला करा, आपल्याला काय मिळेल? सॉफ्ट वॉटर मिळेल. जर यामध्ये मॅग्नेशियम बायकार्बोनेट असेल MgHCO3 ट्वाईस, तर यामध्ये पुन्हा काय मिसळायचं? लाईम मिसळायचं. याचं रूपांतर कशात करायचं? कॅल्शियम कार्बोनेटच्या अवक्षेपामध्ये. आणि त्यानंतर काय तयार होईल? मग या ठिकाणी पुन्हा मॅग्नेशियम कार्बोनेट तयार होईल MgCO3 प्लस काय तयार होईल या ठिकाणी? 2H2O. हा अवक्षेप गाळण पद्धतीने बाजूला करा, सॉफ्ट वॉटर मिळेल. जर यामध्ये कॅल्शियम बायकार्बोनेट हा क्षार विरघळला असेल CaHCO3 ट्वाईस म्हणजे कॅल्शियम बायकार्बोनेट, यामध्ये लाईम म्हणजे कॅल्शियम CaOH ट्वाईस टाका. यामध्ये काय तयार होईल? पुन्हा कॅल्शियम कार्बोनेटचा अवक्षेप तयार होऊन पाणी निघेल. तर हा कॅल्शियम कार्बोनेटचा अवक्षेप बाजूला काढला की आपल्याला काय मिळेल? सॉफ्ट वॉटर. ही पहिली कंडिशन. दुसऱ्या कंडिशन, जर हार्ड वॉटरमध्ये मॅग्नेशियम क्लोराईड आणि मॅग्नेशियम सल्फेट हे क्षार असतील तर अशा वेळेस या हार्ड वॉटरमध्ये लाईम आणि सोडा ॲश Na2CO3 हे मिसळायचं. याचं रूपांतर कशामध्ये होईल मग? यामध्ये हा सोडियम क्लोराईड संयोग होऊन 2NaCl प्लस CaCO3 पा सोडियम क्लोराईड, आणि काय तयार झाला? या ठिकाणी मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड तयार होऊन कॅल्शियम कार्बोनेटचा अवक्षेप तयार होतो खालच्या बाजूला. लक्षात, मॅग्नेशियम सल्फेट असेल तर पुन्हा सारख्या प्रमाणामध्ये लाईम आणि सोडा Na2CO3 यांचं द्रावण टाकून काय तयार होईल? 2
Na2SO4 प्लस CaCO3 प्रेसिपिटेट. लक्षात. आणि काय तयार होईल या ठिकाणी? मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड MgOH ट्वाईस. कळतं का? जर यामध्ये काय असेल, मॅग्नेशियम क्लोराईड आणि मॅग्नेशियम सल्फेट हे जर क्षार असतील तर याचे काय रूपांतर होतं? मग याला जर आपण लाईम आणि सोड्यासोबत अभिक्रिया केली तर सोडियम क्लोराईड आणि कॅल्शियम कार्बोनेट दोन्हीमध्ये आवश्यक निघाला. हा बाजूला केल्यानंतर आपल्याला काय मिळतो? सॉफ्ट वॉटर. जर या हार्ड वॉटरमध्ये कॅल्शियम क्लोराईड असेल, तिसरी कंडिशन कॅल्शियम क्लोराईड असेल, तर यावेळेस मात्र लाईम न मिसळता फक्त सोडा ॲश वापरा. Na2CO3 काय तयार होईल? 2NaCl प्लस CaCO3 प्रेसिपिटेट. आणि जर यामध्ये कॅल्शियम सल्फेट असेल, हा क्षार विरघळला असेल, तरी लाईम न मिसळता सोडियम कार्बोनेट मिसळा. काय मिळेल? Na2SO4 प्लस कॅल्शियम कार्बोनेट अवक्षेप. लक्षात. या पद्धतीमध्ये मिळालेला जो काही प्रेसिपिटेट आहे कॅल्शियम कार्बोनेट प्रेसिपिटेट, हा प्रेसिपिटेट फाईनली डिव्हाइड असतो, तो द्रावणात सेटल होत नाही. हा सेटल अवक्षेप होण्यासाठी या ठिकाणी बॅच कोल्ड लाईम प्रोसेस किंवा कंटिन्युअस प्रोसेसचा वापर करायचा. तर बॅच कोल्ड लाईम प्रोसेस काय आहे? तर बॅच कोल्ड लाईम प्रोसेसमध्ये एक स्टील टँक असतो, त्यामध्ये एक मेकॅनिकल स्टर बसवलेला असतो, त्याला दोन बाजूनी इनलेट ठेवलेलं असतं आणि खालच्या बाजूने आउटलेट असतं. एका इनलेटमधून हार्ड वॉटर रॉ वॉटर टाकायचं, दुसऱ्या इनलेटमधून लाईम, सोडा आणि क्वायगुलंट टाकायचं. क्वायगुलंट म्हणजे काय? जो पदार्थ अवक्षेपाला खाली बसवण्याचा वेग वाढवतो. उदाहरणार्थ ॲल्युमिनियम सल्फेट, ॲलम म्हणजे काय? त्रुटी म्हणजे काय? पोटॅशियम सल्फेट आणि ॲल्युमिनियम सल्फेट दुहेरी क्षार आहे. हे जर ॲलम टाकलं क्वायगुलंट म्हणून, तर काय होतं माहिती आहे का? या ठिकाणी आपण हार्ड वॉटर टाकलं, लाईम, सोडा, क्वायगुलंट टाकलं आणि 2 ते 3 तास मेकॅनिक स्टरने आपण जर फिरवलं तर यामध्ये तयार होणारा जो कॅल्शियम कार्बोनेटचा अवक्षेप आहे, हा क्वायगुलंटमुळं हा अवक्षेप खालच्या बाजूला जमा होतो. लक्षात. स्लजच्या रूपामध्ये. हा स्लजच्या रूपामधला जो जमलेला प्रेसिपिटेट आहे तो ह्या आउटलेटमधून बाहेर काढायचा आणि वरच्या बाजूने जे मिळालेलं पाणी आहे सॉफ्ट वॉटर, ते पंपद्वारे पंप करायचं आणि या पाण्याला फिल्टरमधून, ज्या फिल्टरमध्ये कोल आणि सँड असतं, यामधून पास करायचं. ही प्रोसेस रिपीट करायची. आपल्याला काय मिळेल? सॉफ्ट वॉटर मिळेल. कळलं का? लक्षात. You know that when you use the boiler in the industry for the generation of steam, at that time if the sludge or scale precipitate absorbed in the boiler if you use the hard water, therefore how will you prevent the formation of sludge and scale in the boilers? Generally do not use the hard water. Before using the hard water in the boiler, this hard water is converted into soft water. The process in which soluble impurity, calcium and magnesium soluble impurity is removed from the hard water by using the suitable method in the form of precipitate. The process is known as methods for softening of hard waters. Are you understand? What is meant by methods of softening of hard waters? The process in which calcium and magnesium soluble impurities removed in the form of precipitate, insoluble precipitate. The process known as softening of hard waters. This softening of hard water takes place or carried out by 4 methods. First, soda ash methods. Second, lime soda process method. Third, zeolite method or zeolite process. And fourth is the ion exchange methods. Today I will teach to you the first method is the soda lime process. This soda lime process further divided into 2 types. It depends upon its conditions. If the process is carried out at room temperature, then process is called as the cold lime soda process. And if the same process carried out at a high temperature, the process is called as the hot soda lime process. Try to understand the first process for the conversion of softening water is the soda lime process. You remember lime means freshly prepared calcium hydroxide called as a lime. What is by soda ash or soda? Sodium carbonate solution called as a soda. In this method, in soda lime process, the
It is a combinations of Kulkarni method and soda ash method. What is the Kulkarni methods? In the Kulkarni methods, the salts of calcium or magnesium is removed by using the lime. The method is called as the Kulkarni methods, and soda ash means sodium carbonate. In this method, lime and Na2CO3 used. Therefore, the soda lime process is a combinations of Kulkarni method and soda ash methods. You try to understand if the hard water contain the carbonate, salt of magnesium and calcium carbonate, then only use the lime. Use the only lime. For example, if the hard water contains the magnesium carbonate, add the lime and convert this magnesium carbonate into calcium carbonate. Precipitate of calcium carbonate form, remove this precipitate, we get a soft waters. Second condition, if the water contains the magnesium carbonate, again use the lime water and add in it, it form a precipitate of calcium carbonate, remove the ppt by using suitable methods. If the solution or hard water contains the calcium bicarbonate, add the lime to form a precipitate of calcium carbonate, remove the precipitate. Second condition, if the hard water contains the chloride and sulphate of magnesium, magnesium chloride, magnesium sulphate salt is present, then use the both the solution, lime and soda. If the solution contains magnesium chloride, take the equal amount of lime and soda, mix in the hard water, then it forms precipitate of calcium carbonate. If the hard water contains the magnesium sulphate, again use the lime and soda, form a sodium sulphate and precipitate of calcium carbonate. Remove this precipitate. If the solution contains only the chloride and sulphates of calcium, then use only soda and remove the precipitate of the calcium carbonate by using the suitable method. But you remember, in these methods, the precipitate is formed in the hard water, they do not settle. Therefore, this precipitate is separated by using the two processes. One is the batch process, second is the continuous process. What is the batch process? The process which is carried out step by step, batch wise. The process called as the batch process. In this process, they having one steel tank. In this steel tank, they having a mechanical stirrer. This steel tank having the two outlet and two inlet and one outlet at the bottoms. Add the raw water or hard water from the outer inlet, and from the other inlet add the chemical of lime, soda and coagulant. What is the coagulant? The substance which collect the precipitate or increase the rate of settling of precipitate in the hard water. That substance called as the coagulant. Generally, aluminum sulphate or alums are used. What is by alum? Alum means it is a salt of double salt, potassium sulphate, K2SO4, Al2SO4 thrice 24H is the formula of alum. Alum is the best coagulant. Add the alum in the water, lime and soda and stir this solution 2 to 3 hours by using the mechanical stirrer. Then the precipitate is formed in the solution and in the water. They are settled at the bottom in the form of sludge. Remove the sludge from the bottoms. And pump the soft water from the upper outlet and pass this soft water through the filter which having the coal and sand. Repeat the process again and again. We get continuous the soft water. In this process, what happens actually? If the solution contain the magnesium bicarbonate, MgHCO3 twice, we are used here aluminum sulphate or alum as a coagulant, Al2SO4 thrice as a coagulant. It form a precipitate, AlOH thrice precipitate of aluminum hydroxide is formed here. Again, it form a magnesium sulphate plus 6CO2. This precipitate is separated from this tank from the bottom. I understand such type of reactions takes place when you convert the hard water into soft waters. Question may be asked in the examination. Define softening of hard waters, define coagulant,
or write a short notes on cold lime soda process, or draw the diagrams of batch cold lime soda process. Such type of question may be asked in the examinations. I understand. तर ह्या पॉईंटवर परीक्षेमध्ये या पद्धतीचे प्रश्न विचारतात. या व्हिडिओचे काही इम्पॉर्टंट पॉईंट्स किंवा नोट्स हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर आपल्या व्हिडिओचं वैशिष्ट्य काय आहे? व्हिडिओ ऐका, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नोट्स वाचा आणि होमवर्क लिहा. ऐका, वाचा आणि लिहा आणि आपल्या केमिस्ट्रीमध्ये परफेक्ट व्हा. थँक्यू.